नमस्कार. आज मी तुम्हाला सारातले बांगडे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. इथे मी 4 बांगडे घेतलेत. ते स्वच्छ धुवून चांगले एकाचे 2 तुकडे करून असे त्याला मीठ आणि आलं लसूणची पेस्ट लावून ठेवली अर्धा तासासाठी. चटणीतले बांगडे करणार आहे सारातले. त्याच्यासाठी 4 बांगडे घेतलेत मी सार करण्यासाठी. इथे 10-15 लसणाच्या पाकळ्या, एक मोठा टोमॅटो आणि एक छोटासा कांदा. इथे मी अर्धा कवड ओला नारळ घेतलाय, तो या वाटणात टाकून घेते. इथे मी माझा घरचाच मसाला टाकते, मालवणी 3 चमचे. 2 हिरव्या मिरच्या टाकले. 3 चमचे हा लाल मसाला टाकलाय. अर्धा छोटा चमचा हळद टाकते. 2 चमचे धना पावडर टाकते. ते त्याचं वाटण करून घेतलंय. इथे मी कढई गरम करून घेतले. 2 चमचे तेल टाकून घेतलंय. तेल आपलं गरम झालंय. आता मी फोडणी करून घेते. इथे मी 5 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतल्यात, ते आता मी टाकून घेते. इथे मी पण वाटण केलंय ते घालून घेते. इथे मी वाटणामध्ये सगळा मसाला, लाल मसाला, हळद, धना पावडर सगळे मिक्स केले. त्यामुळे हे सगळं वाटण आपण आता छान असं तेलावरती परतून घेऊया 1-2-3 मिनटं. तुम्ही याच्यामध्ये 4 तिरफळा पण वापरू शकता. वाटणामध्ये वापरायची असली तर वाटणामध्ये पण वापरायची, नाही तर आपल्याला असं सार आपला उकळत असेल त्याच्यामध्ये ती मधली बी काढून आपण 4 तिरफळा सारामध्ये पण उकळायला टाकू शकतो. उकळताना सार तर आपला हा मसाला कच्चा आहे ना, त्यामुळे थोडा 2 मिनटं तेलावरती छान परतून घेऊया. पण हा छान मसाला 2 ते 3 मिनटं परतून घेतलाय तेलावरती. इथे मी आता 2 ग्लास पाणी ओतून घेते. आता आपण इथं बांगड्याला मीठ लावलंय थोडंसं, म्हणून मी माझ्या अंदाजानुसार मी तर मीठ टाकते सारामध्ये 1 चमचा. आता आपण याला चांगला एकदम कड काढून घेऊया साराला, एकदम खळखळून. लगेच बांगडे नाही टाकायचे, आपण चांगला उकळ येऊ देऊया याला. 5 ते 7 मिनटं या मसाल्याला चांगला उकळून घेऊया आणि नंतर आपले ते बांगडे त्याच्यामध्ये सोडायचे. लगेच नाही टाकायचे, त्याला उकळ येऊ दे छान. इथे आपल्या मसाल्याला छान उकळ आलाय, हे बघा. आपण आता आपले बांगडे आलं पेस्ट लावून ठेवली होती मीठाने, ते आपण याच्यामध्ये सोडून घेऊया. मीठ जास्त नाही लावायचं, हलकंसं लावायचं, कारण का आपल्याला मसाल्यामध्ये पण टाकायचं असतं सारामध्ये, म्हणून थोडंसं लावून ठेवायचं कडक होण्यासाठी फक्त. आता आपण याला मीडियम गॅसवरती 15 ते 20 मिनटं शिजवून घेऊया. पहिले 15 मिनटं शिजवून घेऊया, नंतर 5 मिनिटापूर्वी आपण कोकम टाकून घेऊया. इथे बघा आपले बांगडे हे छान असे सारामध्ये शिजलेत 15 मिनटं. आता आपण या स्टेपला कोकम टाकून घेऊया. हे मी 7 ते 8 कोकम टाकून घेते. परत 2 ते 3 मिनटं छान उकळ काढून घेते कोकममध्ये. हे बघा इथे आपले बांगडे सारातले छान शिजून तयार झालेत. आता मी कोकम टाकले, 5 मिनटं गरम करून घेतले, परत उकळून, आणि आपले आता बांगडे खाण्यासाठी सारातले तयार झाले. आता मी गॅस बंद करते. मच्छी कशी आपण शिजत टाकली का जास्त ढवळाढवळ करत नाही बसायची, मग ते कुस करते. छान असं आपला घट्टसर बांगड्याचा सार कोकणी पद्धतीत तयार झालाय. अशा पद्धतीत तुम्ही बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा कसा लागतो.